शो आणि फायनल धरला किंग साईज किंग कोब्रा. बघा मित्रांनो किंग कोब्रा 200 एवढं येतो बंदा हातात. काय मित्रांनो कचरा कचरा बा कंचीवर कतला किंग साईज कतला कैचीवर बघा. हाय गाइस, गुड इव्हनिंग मित्रांनो आणि स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि जसं की तुम्ही मागे बघितलं असेल किरण भाऊनं 12 बोटीचे 5-5 किलोचे कतले पकडलेत आणि ते तुम्हाला उद्या जर खायचे असतील तर तुम्हाला उद्या रुद्रा फिश सेंटर म्हणता इथे सकाळी तुम्हाला 11 वाजता अवेलेबल होते. जे बी भाऊ आपल्या यूट्यूब चॅनलवरून कॉन्टॅक्ट करते त्याला 10% डिस्काउंट भेटेल. आणि तुम्ही लवकरात लवकर कॉल करा, कारण की कतला जर संपला तर पुन्हा भेटणार नाही. पुन्हा म्हणून की म्हणून भाऊ कतला भेटला नाही. तर मित्रांनो तुम्ही बघितलंच असाल की मागं क्लिपमध्ये बघितलं असाल मोठाले कतले तर 5-5 किलोचे कतले ते कतले किरण भाऊनं कसे पकडले जाणून घेण्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहतं. चला व्हिडिओ सुरू करू. लेट्स गो मित्रांनो. हाय गाईज, गुड इव्हनिंग. आम्ही आलो जाळे बघायला. दादा बोट्या आहेत ह्या आणि इथं जवळच खोड आहे बघा. जवळपास कतला वाटवलं किरण भाऊला. तर बघू का शिकते. आणि खोडात असू बी शकते, ते असू शकते त्याच्यात. आणि आम्ही बघत आहेत बारा बोट्या. आणि इथं कोणातरी जाळ राहिलेलं आहे. इथं आहे का काय? काहीच नाही बघ मित्रांनो तिथं. आणि पुढे बघू आता की आपला कतला कवा शिकत येतं. बारा बोटी साईजचा किंग साईज कतला मित्रांनो. किंग साईज किंग बघू कवा शिकत आहे. किंग कोबरा कतला कवा शिकत आहे. कतला हाय बघा मित्रांनो शो आणि फायनल धरला किंग साईज किंग कोबरा. बघा मित्रांनो किंग कोबरा शो. किंग कोबरा लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक शेअर सबस्क्राईब असं दाखवून तोंड दाखवून. बघा मित्रांनो तोंड केवढं येतं बघा मित्रांनो. बंदा हात जाते तोंडात. किंग साईज मित्रांनो काढतो किंग साईज हळद्यात टाकून काढते ना भाऊ. कधी पण उडी मारून जाऊ शकते. फ्रेश कतला आहे. मित्रांनो ताजा कतला आहे. मित्रांनो आता लगेच मार्केटला जाणार मित्रांनो. लगेच टाक खळद्यात टाक. आणि टाकला बघा मित्रांनो खळद्यात. किंग टाकला बा मित्रांनो कशाने गेले आपण गोंद काढू आता. गोंद केलेली काढून घेऊ. गोंद घेतली काढून पुढे बघू. आजच्या दिवसात दुसरा कतला कवा शिकत येतं. थोडी राहिले ॲड केलं तर निघून गेलं. इथं काय आहे बघा मित्रांनो पुंजाला पण गेला. मित्रांनो 12 संपलं मित्रांनो. इथं कंचीवर काहीतरी काय मित्रांनो कचरा कंचीवर कचरा बा कंचीवर कतला मित्रांनो. किंग साईज कतला कैचीवर बघा मित्रांनो. सोडून द्या मित्रांनो परत निघला. लाईक शेअर सबस्क्राईब करायचं नका. लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा जरूर. कोणची शोभा कैची आणि हे कतला सकाळी आपल्याला जायला काही निघलं मित्रांनो. इकडे पाहिजे शो बघा किती किंग साईज 5 किलो भरून जाईल आरामशीर मित्रांनो. आरामशीर 5 किलो मित्रांनो. लाईक शेअर सबस्क्राईब करायचं नका. लाईक शेअर सबस्क्राईब बकेट धरून काढ किरण भाऊ. काढला घेतला काढून किरण भाऊनी मित्रांनो. फायनल पहा मित्रांनो कंची कटला काढा आपण. हे बघा बघा मित्रांनो
कैची हे बघा मित्रांनो, इथं होता ते. मित्रांनो गुंज काढू आता. जाऊ. टाटा बाय बाय. बाय. तर मित्रांनो तुम्ही जर बघितलेच की किरण भाऊने कशा पद्धतीने 5-5 किलोचे कतले पकडले, तर जर तुम्हाला खायचे असतील तर रुद्रा फिश सेंटर म्हणता कॉल करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद, टाटा बाय बाय मित्रांनो. आणि कोणत्या माशा खायला पाहिजे ते कमेंटमध्ये करा, तर नेक्स्ट व्हिडिओ त्याच्यावर आणू. धन्यवाद, टाटा बाय बाय.